अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिवाळी लवकरच सुरू होणार आहे. आपण सगळेजण, नवरात्र गेली, कोजागिरी पौर्णिमा गेली, आता सगळ्यांनाच आहूल लागली ती दिवाळीची. मला खूप कमेंट्स येत आहे की ताई याचा व्हिडिओ करा, त्याचा व्हिडिओ करा. सगळ्यांचा व्हिडिओ करणार आहे, थोडासा फक्त तुम्ही धीर धरा. आज मी तुम्हाला सांगणार आहे, बघा, दिवाळी म्हणजे दिवाळी हा सगळा हा जो सण आहे ना, तो गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सगळ्यांचा आहे. सगळेजण आपापल्या परीने दिवाळी साजरी करत असतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरात यावी, तिने अखंड आपल्या घरात वास करावा असं प्रत्येक सर्वसामान्य माणसाला वाटत असतं आणि ते वाटणं साहजिकच आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे की दिवाळीच्या आधी आपल्याला आपल्या घरात आपल्या वास्तूत ह्या वस्तू आणायच्या आहे. बऱ्याच लोकांकडे ह्या वस्तू असतील, कारण मी प्रत्येक वेळेस सांगत असते ह्या वस्तूचं महत्त्व. त्या वस्तू कोणत्या आहेत तुम्हाला मी सांगते. मुळात तर याच्यातली तुम्ही एखादी जरी वस्तू तुमच्या देवघरात आणली, तुमच्या देवघरात तुम्ही ठेवली, तर अर्थात उत्तम, हरकत नाही आहे. पण ज्या लोकांकडे आहे ह्या वस्तू, तर त्यांना काही नवीन आणायची गरज नाही आहे. पण ज्या लोकांकडे नाही आहे, मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ करते आहे. मुळात मला तुम्हाला अजिबात खूप खर्चात वगैरे पाडायचं नाही आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला ज्या वस्तू परवडेल, ज्या तुमच्याकडनं तुमच्या बजेटमध्ये आहे, त्या वस्तू तुम्हाला आणून आपल्या देवघरात ठेवायच्या आहे. बघा, मी जसं मगाशी सांगितलं की माता लक्ष्मीने वास करावा असं सगळं सर्वसामान्यांना वाटत असतं, पण आपल्या देवघरात माता लक्ष्मीला ह्या आवडणाऱ्या वस्तू आहे. हे लक्ष्मी प्राप्तीचं प्रतीक आहे. अखंड लक्ष्मी घरात नांदावी आणि आपली आपल्याकडे जेवढी लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी, ह्यासाठी ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहे. तर त्याच्यातली पहिली गोष्ट कोणती असेल, तर ते श्रीयंत्र. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे श्रीयंत्र. अतिशय प्रभावशाली आहे श्रीयंत्र. बऱ्याच माझ्या स्वामी सेवेकरांकडे आहे श्रीयंत्र, मला माहिती आहे. पण ज्या व्यक्तींकडे आत्तापर्यंत नाही आहे किंवा ज्यांना घ्यायची इच्छा आहे, त्यांना मी सांगेल की दिवाळी हा खूप मोठा शुभमुहूर्त आहे. ह्या दिवशी आपण आपल्या देवघरात, म्हणजे तुम्ही 3-4 दिवस पहिलेच आणून तुम्ही त्याची, म्हणजे लक्ष्मी दिवाळीच्या दिवशी तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. जसं आपण लक्ष्मी पूजन करतो, तिथे तुम्हाला त्या वस्तू ठेवून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. तर श्रीयंत्र तुम्हाला आज रविवार आहे, उद्या किंवा मंगळवारी तुम्ही आणा, कोणत्याही शुभदिनी तुम्ही आणू शकता, हरकत नाही. फक्त आपल्याला स्थापना जेव्हा करायची आहे, तुम्ही धनत्रोदयदशीच्या दिवशी पण करू शकता, किंवा जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही दिवाळीच्या दिवशी पण करू शकता. कारण दिवाळीच्या दिवशी खऱ्या अर्थाने आपल्याकडे लक्ष्मी आलेली असते किंवा येत असते, म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. मी सगळ्यांना सांगेल की बघा, आता श्रीयंत्र कसं घ्यायचं, मला खूप कमेंट्स येतात. मी परत तुम्हाला ते सांगेल की श्रीयंत्र तुम्हाला घ्यायचं आहे ना, तर तुम्ही दिंडोरी प्रणीतवरूनच घ्या. तुमच्या जवळपास तुम्ही केंद्र सर्च करा. तुम्हाला जर जवळपास केंद्र नसेल तर www.srigurupeeth.org.in वर जा, तुम्हाला तिथे मिळेल. कारण ते पंचधातूचं आहे आणि एकदम ॲफोर्डेबल प्राईजमध्ये आहे. मला खूप कमेंट्स आल्या की ताई आम्ही 3000 घेतलं, आम्ही 4000 घेतलं. तर आपल्या केंद्रात तुम्हाला 900 ते 1000 मिळून जाईल. मी तुम्हाला त्याची किंमत पण सांगते की 900 आणि 1000. तर आपण लक्ष्मीसाठी एवढं तर करू शकतो. हवं तर मी महिलांना सांगेल की 1 वर्ष साडी जरा कमी प्राईज कमी किमतीची घ्या, पण आपण श्रीयंत्र घरात आणायचं आहे. खूप प्रभावशाली आहे. आपल्याला माहिती आहे की श्रीयंत्रावर कुमकुम अर्चन केल्याचे अगणित असे फायदे आहे. आपण सगळेजण करतो. बऱ्याच महिलांकडे आहे श्रीयंत्र. नसेल तर तुम्ही ह्या दिवाळीला असं तुम्ही ठरवूनच घ्या की 1 वर्ष मी साडी घेणार नाही, पण मला श्रीयंत्र घ्यायचं आहे. कारण जर तुमच्या घरात श्रीयंत्र आलं तर देवी आईच्या कृपेने तुम्ही अशा भरपूर साड्या घ्याल. म्हणून 1 वर्ष असा पणच करा. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे ती लक्ष्मीची मूर्ती. सगळ्यांच्या घरात लक्ष्मीची मूर्ती आहे असेल याची मला गॅरंटी आहे, पण बऱ्याच लोकांकडे नाही आहे. तर त्यांनी काय करायचं, ज्यांना श्रीयंत्र घेणं पॉसिबल नाही आहे किंवा जर मिळतच नाही आहे, तर तुम्ही लक्ष्मीची मूर्ती घ्या. तुम्ही पितळाची जी पंचधातूची असते ती घेऊ शकता, चांदीची घेतली हरकत नाही. यथाशक्ती श्रीयंत्र बरेच लोक चांदीची पण घेतात, तुमच्या यथाशक्तीवर आहे असं अजिबात नाही आहे. मनात कोणत्याही गोष्ट घेताना मनात भाव असायला हवा. तर तुमची इच्छा, तुम्हाला काय हवं आहे, तुम्ही त्या पद्धतीने घेऊ शकता. लक्ष्मीची मूर्ती पण तुम्हाला मी सांगेल की तुम्ही जर सोन्या चांदीची घेतली तर हरकत नाही, पितळाची पण तुमच्या यथाशक्तीने तुम्ही घेऊ शकता, पंचधातूची पण घेऊ शकता. किंवा आपण लक्ष्मी
पूजनाच्या दिवशी जी मातीची मूर्ती आणतो बघा लक्ष्मीचं, म्हणजे ते लक्ष्मी स्वरूपच असते, ती काय आपण वर्षभर देवघरात ठेवत नाही, पण ती पण चालते, पण ती फक्त दिवाळीच्या दिवशीच आपण वापरत असतो. आपल्याला देव घरात वस्तू ठेवायची आहे, जसं की श्रीयंत्र आहे आणि माता लक्ष्मीची मूर्ती. अजून एक सांगते, तुम्ही जर मूर्ती घेणार असेल तर लक्ष्मी कधी उभी नसावी, लक्ष्मी बसलेलीच असावी. मुळात तर लक्ष्मी चंचल असते आणि जर तुमच्या घरात उभी लक्ष्मी असेल तर पैसा पण असाच येईल आणि ना असाच जाईल. म्हणून आपल्याला ज्या कमळाच्या फुलावर माता लक्ष्मी बसलेली आहे त्या पद्धतीची तुम्ही मूर्ती घ्या. मूर्ती घेताना व्यवस्थित बघा त्यांचे डोळे, हात वगैरे, कान वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघा आणि मग मूर्ती घ्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या व्यक्तींना श्रीयंत्र घेणं शक्य नाही आहे किंवा ज्यांना मूर्ती घेणं शक्य नाही, कारण मूर्तीची प्राईस पण थोडीशी महाग असेल असं मला वाटतं, तर त्यांनी काय करायचं आहे, आपल्या चांदीचा शिक्का मी बराच वेळा दाखवला आहे, तर तो चांदीचा शिक्का तुम्हाला कोणत्याही दुकानात 300-400 रुपयात आरामशीर मिळून जाईल. तो चांदीचा शिक्का देखील तुम्हाला घ्यायचा आहे, तो लक्ष्मी स्वरूप तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याची तुम्हाला रोज पूजा करायची आहे. देवीची लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र आणि चांदीचा शिक्का हे तुम्ही देवघरातही ठेवू शकता आणि दिवाळीनंतर त्याची तुम्ही रोज पूजा करू शकता. पूजा करणं म्हणजे काय, श्रीयंत्राला तर आपण काही रोज रोज करत नाही, दर मंगळवारी तुम्ही कुंकुमार्चन करा, शुक्रवारी करा, दर पौर्णिमेला करा, तुमच्या इच्छेप्रमाणे, त्याला काही रोज धुवायची वगैरे गरज पडत नाही. आणि त्याच पद्धतीने जी मूर्ती आपण घेतो तर आपण बाकीच्या देवांना जसं स्नान घालतो त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. किंवा तुमच्या घरात बरेच यंत्र असेल, रुद्र यंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, तर तुम्ही हा जो शिक्का आहे तुम्हाला तो देवघरात ठेवायचा आहे आणि रोज त्याच्यावर दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे. अगदी साधी सेवा असते जी आपल्याला करायची आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगेल की शिराई, म्हणजे प्रत्येक गावाला शिराई झाडू आपापल्या एक म्हणजे गावाच्या प्रमाणे आपण त्याला बोलत असतो, तर आमच्याकडे शिराई म्हणता. तर आपल्यालाही माहिती आहे की लक्ष्मी पूजनाच्या दिवशी शिराई ही खऱ्या अर्थाने लक्ष्मी असते. लक्ष्मी पूजनाच्या आधी आपल्याला शिराई आणायची आहे. शिराई कोणत्या दिवशी आणावी, त्या ती कशा पद्धतीने आणावी, मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ करणार आहे. पण शिराई की आपल्याला देवघरात ठेवायची नाही, पण ती तेवढीच महत्त्वाची आहे. सगळेजण आणत असेल आणि त्याची पूजा करत असतील. तर बस अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. ह्या तीनपैकी तुम्ही एखादी गोष्ट आणली तरी हरकत नाही, मी सांगते म्हणून तीन आणा तुम्ही असं नाही. आता मी तुम्हाला माझ्यातलं सांगते, माझ्या घरात श्रीयंत्र आहे, लक्ष्मीचा शिक्का आहे, मला ह्या वर्षी मी मूर्ती लक्ष्मीची मूर्ती घेण्याचा माझा निश्चय आहे की घेऊया, घेऊ आपण मूर्ती. तर सासूबाईंचं आणि आमचं असं ठरलंय की ह्या वर्षी आपण मूर्ती घेऊया, बघू काय होतं. तर ह्या पद्धतीने तुम्ही घरातली एकही एक वस्तू आणू शकता तुमच्या बजेटप्रमाणे, यथाशक्ती. असं काही नाही आहे की मी सांगते म्हणून तुम्हाला तीन गोष्टी आणल्या तर हरकत नाही, आणि तुम्हाला नाही आत्ता जमलं ना तर याच्यानंतर लवकरात लवकर तुम्ही आणायचा प्रयत्न करा, कारण ह्या तीन गोष्टी आपल्या देवघरात असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मी ह्या गोष्टीने आपल्या देवघरात आपल्या वास्तू चिरंतर वास करते, यात काही शंकाच नाही. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.